तशीची इस्कॉन फाउंडर संस्थापक आचार्य जावन आशिल्ले श्रील A.C. भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद हांगेले चरणारविंदाक नमस्कार करतस आणि आशीर्वाद मागून घेतस. तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन आशिल्ले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाला चरणारविंदाक कोटी कोटी नमस्कार करून आजी मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले सत्संग आमका तुलसी महिमा हे विषयांतू आमका मेळटस. ते देखून आम्ही तुलसी महाराणीले ओटो सत्संग करूया. हरे कृष्णा. सनातन धर्म अनुसरण करचे मस्त गरलेगी तंगेल घरा ये दूर एक झाड असता तक एक वृंदावन बांधून असत आणि वृंदावन म्हळ्यार एक कट्टे. त्या कट्टे भितर एक झाड, त्या झाडाक सगळे दीप दाखयतांती, धूप दाखयतांती, आरती दाखयतांती, प्रदक्षिण करतांती, नमस्कार करतांती. हे सकड पळोवन आईचे आधुनिक काळात जण लेको पुरंती कसं बहान एक जड्डा पूज करतांती. जड्डा ಏನ ಮನೆ आदर दिवन पुरस्कार करतांती. चेरडू वयत शी करतान मालगडन केलेल्या वरीची म्हणून मस्त न मने संशय तंगल मना उठोचे पुरो. एक झाड कसं न मने झाड बाये या झाडाचे महिम कसले इथे अन्यशी करतांती मनसकड संशयचे पुरो. ते देखून हे झाडाचे महिम आम्ही कसं म्हणू आज मना करून घेऊया. हे एक श्लोक तुम्ही ऐकयंती. आता अपर्णा माताजीन सांगितले श्लोक ते यन्मूले सर्व तीर्थानि यन्मध्ये सर्व देवता यदग्रे सर्व वेदाश्च तुलसी त्वां नमाम्यहम्. ये तुलसी महिमे तुकुन महिमे अजर तू कसं म्हणल्यारी तुलसी काम नमस्कार दिता इत्याक यन्मूले सर्व तीर्थानि तिगेले मूल अंतू प्रति तीर्थ ब्रह्मांड अशील तीर्थ पूरा असं काही आणि त्या जे मध्य भागांतू कसं असं सर्व देवत वास करतांती. तशीची यदग्रे ताजी वैरी तुद्यंतू पूरा पल्ले वैर सकड वेद पूरा असं काही. ते देखून हिक नमस्कार गल्लेरी ये वेद देवते तीर्थ पूरा नमस्कार केलेला आणि आम्ही विजिट केलेले भल मेळता. आज जे काही एक विशेष जावन विंगड कसले रूख झाड की कसले आमका हे ऐक लोकांक पळोवचे मेळतल की ना. हिक्का सम जावन हिक तुलन करचे क विंगड वस्तू ना हे ऐक लोकांतो. ते देखून शास्त्रान सांगला तुलाम सादृश्यम सती नस्यत इति तुलसी. हिक्क तुलन करचे सदृश जावन हिगेल सदृश जावन कसले ना नस्यत इति तुलसी. ते देखून तिका तुलन करून आतील देखून तिक ते नाव दिला तुलसी म्हणून सांगून. आता चातुर्मासाचे पर्व जातस. चातुर्मास मला कसले 4 महिनो दावान निद्दोच वेळ खये. दावान निद्दोच म्हणल्यारी आमगेल वरी निद्दोच नाही योग निद्रा ब्रह्मसंहितान सांगला
य कारणार्णवजले भजते स्म योग निद्रामनंत जगदंड सरोमकूपः योग निद्रा ಅಂತೂ ನಿದ್ದೋಚೆ दावान योग निद्रा ಅಂತೂ दावा निद्दताना अनंत रोम तुकून गेल्या अनंत कोटी ब्रह्मांड एक एक श्वास अंत बाहेर येत काही ते चातुर्मासांतू देऊ चातुर्मास सूर्य केदना आषाढ एकादशी का आषाढ एकादशी म्हणल्यारी सकडा काही गोत्तस सांतकून गजबज करची दीसू विशेष विंगडकंचे दिसू गजबज ना सगळे वर्षांतू तेच एक गजबज तशी गजबज एकादशी म्हणच्या पुढे मी सांगनासताना गजबज करची एकादशी म्हणून दोन्ही एकादशी करचीशील पुढे एक आषाढ एकादशी मागीर एक कार्तिक एकादशी आता मागीर इस्कॉन सेर्वल नंतर प्रति एक एकादशी विशेष म्हणून कळला ते देखून पुरा एकादशी आता कोरका म्हणून दिसत असं ते आषाढ एकादशीक अनेक एक नाव कसं म्हणल्यारी शयनी एकादशी शयनी एकादशी तेसू देव निद्धता आणि उत्तान एकादशी म्हणजे कार्तिक अंत्यवचे ते उत्तान एकादशी आश्विज मास कसं आषाढ श्रावण भाद्रपद आश्विज ये 4 महीनों उत्तान शयनी एकादशी तुकुन उत्तान एकादशी ताई देव निद्धता त्यांना चातुर्मास म्हणतात चातुर्मासांतू भारी विशेष अनेक नमुन्याचे उत्सव पूरा येता अंतू अष्टमी राधाष्टमी बलराम पौर्णिमा मागीर दीपावली हे सगळं अंतू येता मस्त उत्सव वैष्णवांक कशी म्हणल्यारी प्रत्येक 365 days अंतू फीस्टिंगची उत्सव म्हणल्यारी तितली गम्मत ते आचार्यांगेले आविर्भाव दिवसू नाजल्यारी तांगेल तिरोभाव दिवसू मागीर तेरो भायर काडचे दिसू भितर काडचे दिसू भितर दवरचे दिसू अशी म्हूण सांगून कसलेने मान कोरून वैष्णवांक केदन पळयल्यारी उत्सव गम्मत दावालेद्र डान्स करचे प्रसाद खावचे भारी गम्मत वैष्णवांक एक पंत श्रीला प्रभुपाद आले की एकलो येऊन निमगैत काही प्रभुपाद तुम्ही ह्या नमन्या गम्मत करता नवे देव देव कृष्ण म्हणून सांगून मागीर कृष्ण ना जाल्यारी एक निरीश्वरवाद येशील तो मागीर देव ना म्हण जाल्यारी कृष्ण ना म्हण जाल्यारी हे सगळं केलेलं व्यर्थ नवे म्हणून सांगत काय एक नॉन डिवोटी ताका प्रभुपाद त्याकड प्रश्न घालत काय वय आम्ही देवच म्हण नवे तुमक देव ना म्हण नवे आम्ही देवच म्हण सांगून दावालेद्रा नांदतांती डान्स करतांती हरी कीर्तन करतांती हरी कथा ऐकतांती गम्मत फीस्टिंग करतांती सगळं करतांती कडेरी कृष्णच म्हण नवे आम्ही सांगचे वय आमका अंगाय गम्मत मागिरी गम्मत कृष्णा लोका चमकल नंतरही गम्मत तुमगेल अवस्थे आलोचन करून पळयन तुम्ही देव ना म्हण सांगून अंगा दाबाल कसले करनांती आमगेला वेरे नांचू काही नांचनांती कसं करचे टीव्ही पळोवचे रेडिओ ऐकोचे येची नुत बेसचे टीव्ही एदूर जीवचे वशे मागिरी ड्रिंक्स घालचे निद्दोचे सगळे दीस निद्दोचे सूर्य ते उदय जाल्यार पळोवचे ना तुमका हे लोकांतूय गम्मत ना तुम्ही मरतच मागिरी कृष्ण ना म्हण जाल्यार कसं अवस्थी तुमगेले आलोचन करेन ती हे लोकांती सुख ना ताका सांगला भगवद्गीतेंतू नायम लोकोस्ति न परो न सुखम न पराम गतिम हे लोकांती अयम लोको हे लोकांती तुमका गम्मत ना आणि मेल्या नंतरही कृष्ण ना तुमका थंय गम्मत ना खंय जाव कृष्णास म्हण जाल्यार आमगेल्या प्रकार कृष्णास तुम्ही अंगाय गम्मत करनी कृष्णास ते देखून कृष्णा लोक तुमक री गयना तुमगेल अवस्थे आलोचन करून पळयन ती म्हण सांगता ते देखून वैष्णवांक अंगाय गम जीवो वा
मरोवा वैष्णवांक जीवन जीवित जावन असल्यारी गंमत मरणानंतरी गंमत ते देखून हंगा चातुर्मासांतू विशेष प्रत्येक महत्वपूर्ण कस दवाल काम केलेरी व्यर्थ वचन हंगा चातुर्मासांतू मस्त नमन आध्यात्मिक कार्य ಅಂತ आम्ही प्रधान दिल्लेरी आमका दवाल भक्ती दवाल वैरी अशील प्रीती चढता उदाहरणक जप मस्त कोरका म्हणल्याक आम्ही डेली 1 जेवो 2 जेवो 10 जेवो राउंड चढ कोरका आम्ही प्रति दिसू एकल्या रपची नाही मागीर भूक वच्चे प्रभुपादाले आणि भूक वणचे मागीर एकादशी मागीर दीपदान करचे असल सकड मस्त आम्ही सकाळी उठोन ब्राह्म्य मुहूर्तारी हे सकड करचेक मस्त प्राधान्य दिल्या महत्वपूर्ण फल असं म्हणून सांगला तंतुई एक तुळसी आराधने विशेष चातुर्मासांतो तंतुई कसं करत म्हणल्यारी कसं जात म्हणल्यारी चातुर्मासांतू आमका कोंकणी समाजाचे जनांक विशेष भाग्य मेळ्ळा आमगेले मालगडेन आमका तुळसीक चूडी दवरून पूजेक व्यवस्थे आमका आमगेल मालगडेन कंची समाजांत विंगडना कोणाकय ना साधारण हांव आयकलें मटा कोंकणी समाज जनाक हे भाग्य कोरून दिल्ला आमगेल मालगडेन चूडी म्हणल्यारी संस्कृतांतू ಒಟ್ಟು ಬಂಚೆಕ್ ಚೂಡ म्हणtanती आणि मात्येर मालची वस्ता काही चूडा म्हणtanती तशी ते ಒಟ್ಟು ಬಂದೋನು ಕೆಲವು ವಸ್ತು ಪುರ ಅಸ ದಿಬ್ರಾಂಕೂರ ಮಾಗಿರಿ ನೆಲನಲ್ಲಿ म्हणtanती ಮೂಯವಳು ಗಂಟೆ ಮಡ್ಡೋ वाघानांकोटो मजरानांकोटो आरती हे सगळं साधारण लोकल फूलच त्या वेळार मात्र चढ जाता तोंदरी कसले ना त्याकडे एक पंत हितला वचन सोदलेरी पूरा मेळता करवीर अनवाळे हे सगळं ಒಟ್ಟು कोरनो बांधोनो दावाक तुळशीक दिवचे मागीर तेची चूडी कृष्णा दिवचे मागीर आमगेले मालगड्यांक दिवचे हे सगळं लायक रीतीर आमका आमगेल मालगडेन आमका वाट घाल दिला कृष्णाले वैरी प्रेम पावचेक तांच सकड मस्त विशेष अस दिब्रांकूर सकड इथे घालचे पांच घालचे इतेक दिब्रांकूर मस्त सुलभेर मेळची वस्तू आणि तक्का औषध अमूल्य असेल काही ताय म्हळ्यार हड्डा भितर आशिल्ले ताप ताय काडता काही दिब्रांकूर आणि आमगेले इतिहासांतू अहल्या द्रौपदी सीता तारा मंडोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातक नाशन म्हणtanती ते देखून तांगेले प्रतीक जावन ते 5 दिब्रांकूर दवरून तांगेल तसले भाग्य त्या भगवंता वैरी प्रीती आमक तू दिवका म्हणून सांगून हे श्रावण महिन्यांतू आमका कोंकणी समाज बालमनशाक विशेष एक भाग्य कृपय मालगड्यान कोरून दिलेलं अस हे श्रावण महिन्याक श्रीधर महिन म्हणे म्हणtanती ते श्रीधर म्हळ्यार श्री घेवन आशिल्लो ते कृष्ण ते लक्ष्मी ते अनुग्रह पात्र जावचे का आम्ही चुडिया पूजो करता संती आणि अनेक असं म्हळ्यार तुळशी आराधनेंतू हे आता सांगेल अनमाळे दिब्रांकूर पर इथे माळचे म्हणून एक प्रश्न येवचे पूर सकडा काही हे पावसा कालांतू कशी म्हळ्यार भारी पावस येवचे पूर जाल्यार आमगेले अंगा भितरी उष्ण चढत काही ते देखून ते चातुर्मासान सुरवेरचे महिनो पाल्लो खावचे नज्ज म्हूण सकड कोरून दवरला ते प्रकार आमगेले भितरचे ते अंगाचे उष्णाचे समतोलन करचे की तरी हे सकड आम्ही माळचे
आता हांव सांगिले ते औषध मूल्य आशिल्ले ಕೆಲವು सस्य अनेक कसं म्हळ्यार आम्ही हे तुळशीचे कंठी धारण करका इत्याक म्हळ्यार एक पंत ते तुळशी कंठी तुळशीन आमकां धरली म्हणजेल्यार मागीर ती आमकां सोणाकय ती आमगेले ते कर्मा पल पूरा काणू कृष्णावेरी प्रीती आमगेल मनांत उद्भव कोरनु आमकां कशी पुणी हे जल्मांतूची आमगेले वे बॅक टू गॉड हेड ते आम्ही खंय तुगून आयलेन की कृष्ण लोका तुकून थंयक आमकां वरचे नमने ती जबाबदारी उत्तरदायित्व ती काण घेता आणि भारतीय संस्कृती कितली म्हणल्यार हांगा वैष्णव जावो अवैष्णव जावो प्रती एकले आमगेल भारतांतू हे तुळशीचे झाडाक स्वीकार करतांती कितली जण वखदा रूपार स्वीकार करतांती एक केन्नाय उडगास करून दवरका तुम्ही वखदा विशयांतू म्हळ्यार वखदा रूपारी तुळशी मूलतः कृष्णा की तरी ती जल्म आयली ते देखून आमगेले स्वार्था कितें ती केन्नाय यूज करून नज कितली जण येवन निमगोचे पुरण तुमगेले तुळश मस्तच तुमगेले घरलेगी एक दितावे ते वखद करू का म्हणून दिव नोकांती इत म्हळ्यार ताजी पाप आमकां मेळटा आम्ही जाल्यार यूज करू नज तुळसी कृष्णा की तरीची जल्म आयली ते देखून तिक मिक्सी घालून तेजे कशाय करचे आणि खतखतडोचे हे सकड करू का नज अपराधस ते देखून भारी जागृत जावका तुळसी विषयांतू भगवद्गीतेंतू सांगला दावान 9वा अध्यायांतू पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति ते पत्रम म्हळ्यार सुलभेर मेळचे तुळसी एक तुळसी दवरले पुरो दवाक इतली खुशी जाता ते श्लोकांत ताणे दोन्ही पंत भक्ती भक्ती म्हणला भक्तीर दिले पुरो एक तुळसी ते तुळसी तगल हंगा दवरतान पाया मुळा दवरतान खंय तगले अंटुसून रपची कितेरी पळना तशी एदे गंधाचे जरेल गंधा तशी दवरल्यार भारी खुश जाता तुळसी काही खुश जाता कृष्णा काही खुशी जाता आणि श्रीमद भागवतांतू मागीर विंगड अन्य शास्त्रांतू कसं म्हणू तिगेल विषय सांगला म्हणून आम्ही पळया ताजे काही पुढे तुळसीक 8 नाम विशेष जावन शास्त्रांतू मस्त नाम तिका तुळसी सहस्र नामावळीत जाल्यारी 8 नाम मस्त प्रधान कसं म्हणल्यार हांव सांगता बरोवन घेतल जना पुरो बरोवन घेवयेत हांव हगूर सांगता कृष्ण जीवनी नंदिनी पुष्पसारा तुळसी विश्वपावनी विश्वपूजिता वृंदा वृंदावनी अशी 8 नाव तिका ते नावांतिक सुत्त कळ्ळरी भारी खुश तिका विशेष नाव ते आम्ही डेली सांगल्यार 1-2 दिसान सांगल्यार आमकां ते येता बाय हार्ट भारी सुलभस श्रीमद भागवतांतू तुळसी विषय कसं सांगला म्हणून आम्ही आता पळया भागवतांतू 18,000 श्लोक 18,000 श्लोकांतू मेन ताजी पूर सार आमगेले दशम स्कंदांतू म्हणूयात खंय कृष्णाल काणी सांगला की ते म्हूण सांगेत ते 18,000 श्लोकांतू सुरवेरचे पूर्व अर्धांतू कृष्णाले बाल्य लीले त्या भारी चंद ऐकूचेक तंतुय रास पंचमहाध्याय म्हणस तंतु ते ताजे एसेन्स ते सगळेची पूर्वार्धाचे तंतुय एक विशेष श्लोक कसं म्हणल्यार हे गोप्यान पुरा
कृष्णालोटो रासलील खेळताना कृष्ण पक्कनी मायक जता दिसना जता इत म्हणल्यारी तांका मान येता मान येवचे सोना कृष्ण गोप्यांक सुरवेरी कृष्ण रासलील खेळताना मध्ये रप्ता मग्गिरी प्रति एकलेले दोन दोन गोपिक एकलो मध्ये रप्ता मग्गिरी मस्त वेळ खेळताची प्रति एक गोपिक एक एक कृष्ण ते रीतीरी रास खेळता त्यांना प्रति गोप्या काही एक येत काही मान आम्ही काही साधारणाच नाही मक्का कृष्ण मेगलोटू खेळतच पळय म्हणून आणि राधे काही तशीच काही एक मान येत काही मक्क सोण कृष्ण सगळाले ಒಟ್ಟು खेळतस मेगेलोटू मात्र नाही खेळतस सगळा काही सगळाले ಒಟ್ಟು खेळत असतो म्हणून त्यावेळारी कृष्ण ते तुकुन मायक जाता त्यांना त्यांनी कृष्ण स्वतःनं सांगचे श्लोक आहे गोप्यान कच्चित तुलसी कल्याणी गोविंद चरण प्रिये ते तुलसी माताजी क गोप्या कल्याणी म्हणा पैतांती कल्याणी म्हणल्यारी प्रत्येक लेके कल्याण करतलती आणि गोविंद चरण प्रिये गोविंदाले ते कृष्णाले चरणाರ सुचतीने केदनाई लक्ष्मी ಕೆಲವಪಂತ कृष्ण लोटू असता लक्ष्मी तिक्का हृदय अंतू तुकुनु ಕೆಲವಪಂತ देवनु तिगेले भक्तांक अनुग्रह करची तेरी वचका जाता कृष्णा सोण तुलसी महाराणी तशी नाही तुलसी महाराणी केदाई त्या कृष्णाले चरणारविंदांक अंटुसुनु असतती केदना काही सोण दीना कृष्णाल चरण ते देखून ಕೆಲವಪಂತ लक्ष्मीक असूय जत काही तुलसी महाराणी लगी मक्क पुणे ಕೆಲವಪಂತ कृष्णाला सोण वच्चू काम ते देखून अंगा कसं सांगची म्हणल्यारी आम्ही आमगेले अंगाक गळेरी केदनाई तुलसी कंटी घालून घेऊ का तुलसी कंटी म्हणल्यारी कशी कंटी म्हणल्यारी गळ्याक लागचे नळिनाक्ष माला माल म्हणल्यारी दोळेन दिसूचे या कंटे लग्न नळिनाक्ष माला गळ्याक कंचे अंटुसून असत की म्हळ्यार आमगेला गळ्याक अंगार गल्लेले गळे गल्लेले कंटी केद नमक दोळे दिसना की तेन्ना ते तुलसी कंटी केदना दोळे दिसत की ते माला आम्ही माला गळे घालून गळ्याक कंटी घालका इति म्हळ्यारी आम्ही शौचाचारा पुरा वत्ताना ते गल्लेरी ते एक अपराध तुलसी माल गल्लेरी जाल्यारी तुलसी कंटी गल्ली म्हण जाल्यारी तांतू कसले दोष ना आता आमका कशी सांगला भागवतान तो कसं सांगला कच्चित तुलसी कल्याणी ती कल्याण करता प्रति एकल्याक कंटी गल्लेल्याक तिगेले केदनाय ते संपर्क सुख आमगेलोट हे विषय गार्ग मुनीन गर्ग समेतांतू सांगिलस चंद्रानना मुनिय गोप्यस तिगेलगी ते तुलसी महात्म्य पूरा सांगता गर्ग मुनी त्यांना ये रासलील जाऊन कृष्ण दिसना म्हणताना गोप्य कशी म्हणल्यारी भक्तीचे पराकाष्ठ जावन आशिले कसं म्हणल्यारी प्रेम ते भक्ती प्रेम भक्तीचे प्रतीक गोप्य तांनी कृष्ण दिसना म्हणताना तुलसीले शरण घेवचे इथे एक म्हणल्यारी राधे एक पंत निम्गे इतकय चंद्रानलगी गोपी पूर ಒಟ್ಟು ಕೋರ್ ನಿಮ್ಗೈತಂತಿ
तुका गर्ग म्हणून सांगला नव्हे कशी कृष्ण पावचे म्हणून कृष्णा कशी पावचे म्हणून एक आमका सान करून एक वाक्यान सांगून दितवे म्हणताना चंद्रानन गोपी कसं सांगत म्हणल्यार पळयन ती कृष्ण मेळका जाल्यार तीव्र भक्ती जावका ते तीव्र भक्ती मेळका म्हण जाल्यार तुळशील सेवे करका तुळशील सेवे केल्या मात्र तीव्र भक्ती मेळचे म्हणून ते चंद्रानन गोपी हे गोपी बरलेल गोपियाला परत सांगते ते प्रकार रासलील खेळणू तंका कृष्णाल ಒಟ್ಟು विंगड जतान विमुख जतान तंका कृष्ण मेळका म्हणतानी तुळशील शरण घेतांती तशी तंका कृष्ण मेळता हेची आम्ही हे हांतूय तुळशीचे कीर्तन हांतूय आम्ही सांगतांती राधे गोप्यांक सांगता चंद्रानन गोपी तुम्ही तुळशीला पूजा करका म्हणून ते प्रकार त्यांनी तीव्र जावन 6 महिना तुळशीला आराधन करताना वृंदे तंका ते कृष्ण भक्ती दिता राधी म्हणल्यार भक्तीचे चुडामणी ती ते देखून ते वृंदेस नाव तिगेल वन वृंदालय वन वृंदावन तज्जे ईश्वरी करते ती राधेक तेच तुकून राधेक वृंदावनेश्वरी म्हण नाव ते देखून पळय आम्ही राधेले मंत्र म्हणताना तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी ती वृंदावनेश्वरी वृंदना तिका दिलेल ते टायटल राधेक आणि कितली म्हणल्यार वृंदा कुंडांतू तुम्ही सकाळ वृंदावनाचे वचन असं पुरो ते वृंदा कुंडांतू वृंदा देवी लगी 1 लक्ष कीरस ते कीरू पूरा सुद्धी दिता वृंदावनांतू कोण आयला राध आणि कृष्ण कसं करत संती म्हणून सक्कड सुद्धी दिता वृंदेक तिथे सक्कड भरयता ते देखून तिगेले कसले परमेश्वर नतील आमका वृंदावनांत वचू जायना ताका मी ते तुळशी कीर्तनांतू सांगचे जे तो मार शरणालो तारा वांछा पूर्ण होय कृपा करी कोरो तारे वृंदावन वासी तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमो तुलसी ती कृष्णाल प्रेयसी ती वृंदावन वासंक दी म्हण सांगून तिगेल्या निमगोचे तिगेल्या परमेश्वर नतील आमक वृंदावन वास वृंदावना भितर पाय दवरू सादिना ताका पळय आमी पूज करताना ನೀನಿರುವ ಅಂಗಳ ಆ ಮನೆಗೆ ಮಂಗಳ ನೀನಿರುವ ಅಂಗಳ ಆ ಮನೆಗೆ ಮಂಗಳ ಅನೇಕ ನೀನಿಲ್ಲದ ಪೂಜೆಯು ಆ ಹರಿಗೆ ತ್ಯಾಜವು ನಿನ್ನ ಸ್ಪರ್ಶವಿಲ್ಲದ ನೈವೇದ್ಯ ವ್ಯರ್ಥವು तुगेल स्पर्श नतील तिगेल स्पर्श नतील नैवेद्य तो कृष्ण काणगेना ती नतील पूजो ते हरिक त्याज ते पूजो ती नतील ते देखून तुळसी कृष्ण प्रेयसी तिगेले कंटिकेत नाय आमी धारण करका आणि गौतमीय तंत्रान कसं सांगला पळय आमी गौतमीय तंत्रान सांगला तुळसी दळ मात्रेण जलस्य चुळुकेन वा विक्रीडदं स्वमात्मानं भक्तेभ्यो भक्तवत्सला म्हणून सांगला तुळसी दळ मात्रेण एक तुळसी ते गंगे उदका बुड्डोन तागेल पैमुळा नित्य दवरंती तुमका कृष्णाल प्रीती ग्याರಂಟಿ खंडित मेळता येची जल्मांतू हाका लाईव्ह एग्जाम्पल कसं म्हणल्यार एक आमगेले हांगा द्वापर युगांत जाता अपर्णा माताजीन सांगिले कशी सत्यभामेन कृष्णाक ओलसूच कितें म्हाका मेगेले भांगर कसले न्ही म्हूण दाखोवच कितें नारदा उत्तर दिवन तिणे ते तुला भार केलेले काणी
खाली एक तुळसी दळ दवरनो अनेक साइड अंतू कृष्णाक वापस तिने घेतले तुळसी दळ मात्रेण कसं जलय जलस्य चुळुकेन वा विक्रीडितम स्वमात्मानं विक्रीडितम पळरी तो तक्का विकतकय एक तुळशी दगल पायमुळा कोण दवरता तक्का तो विकून घेता तितले भक्त वत्सल तो तुळसी कोण आदर करता तुळसी कोण ताका अर्पण करता तांकाच तो विकून घेता हे अपर्णा माताजीन आता सांगेल काणी अंतू आमका मना करून घेऊयात अनेक हे कलियुगांत जल्लेल काणी कसं म्हणल्यार लैव अद्वैत आचार्यान डेली तुळसी गंगेन बुड्डोनु ते कृष्णाल पायमुळादवर मागून घेतला कृष्णा तू यो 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 म्हणून साक्षात कृष्ण देवनैला चैतन्य महाप्रभुले रूपारी अंतू संशय नका डेली तुळसीचे दळ ते कृष्णाक भागवत जले भगवद्गीत जले गौतमी तंत्र जले आणि चैतन्य चरितामृतांतो कितले होगळसिला आणि स्कंद पुराणांत कसं सांगला म्हणून पळया तुळसी विषय तुळसी का होगळसिला स्कंद पुराणांतो भारी भारी चंद होगळसिला या दृष्टा निखिला ग संग समनी स्पृष्टा वपुष्पावनी रोगाणाम अभिवंदिता निरसनी सिक्तांतका त्रासिनी प्रत्यासक्ति विदायिनी भगवती कृष्णस्य संरोपिता न्यस्त्या तच्चरणे विमुक्ति फलदा तस्ये तुलस्ये नमः कितली चंद सांगला या श्लोका अर्थ कळरी मागीर आमका तुलसी वैरी इतली प्रीती पडत म्हणारी एक दिसे तिगेल पूजा करणं तिला साध्य ना या दृष्टानी किलाग संग शमनी कोण तिक खाली पळयला पुरके आमगेल दृष्टी तिगेल वेर पडला पुरके आमका आमगेल कर्मापल पूरा शमनी पूरा शम जतके आमका पूरा आमगेल पाप नाश जाता म्हणून सांगता संती स्पृष्टा वपुष्पावनी अप्पळरी अप्पळर सांगचे नका पूरा आमगेले पवित्र जाता हे शरीर स्पृष्टा वपुष्पावनी कितलताय म्हणल्यारी आम्ही घंटी गलका म्हणून सांगला ना मामत मरणा समया वेळारी कितले रत्न सो कितने भांगर असो आमगेल अंगारी आमका ते रक्षण करना भांगरांत आणि रत्नांत आशिल्ले भितर ओड कोहिनूर रत्न म्हणटा ती ते कोहिनूर रत्नाचेची माल करून घालरी मरणा वेळारी तुळशी ना जीव मात्र कल्याण करचे एक विषय ते तुळसी मात्र एक तुळसीचे सान एक बीज मणी असले पूर अंगारी कंची रत्नने कसं ना जलरी ओढना मरण आवळारी एक तुलसी बीज असल्या पूर काही आमगेल जन्म सार्थक करून घेवी येत म्हणून सांगून ते तुलसी कंठी केदनाय आमगेल गळा दवरून घेव का कशी एक ब्राह्मणाक तागेल जन्म मुक्की की जन्म ना जलरी तका वापस मुंजी कोरका तशीची कोणाल गळेन तू ये तुलसी कंठी नाकी तन्नी विष्णुद्रोही कई एक रडी दौर का एक कंठी कई जव लोंकलेरी वापस कूडले गलका ते मुख्य तशी आणि ये नत्तान घालियत नाही स्मशाना जेव चमकलेरी आमका जान्नू आम्ही चेंज करता ती तशी स्मशाना जेव केलेरी चमकलेरी ये तुलसी कंठी ये जत्वे कसले अशौच जत्वे ना शौचम विद्यते तस्याह यतः स ब्रह्म स्वरूपिणी ही साक्षात ब्रह्म स्वरूपिणी ती ते देखो नो तुलसी कंठी केदनाय विंगड अशौच वेळार की मरणागरा गेल्यार की ते अशौच जायना इत म्हळ्यार ती साक्षात ब्रह्मस्वरूपिणी ते देखो नो तुलसी कंठी आम्ही धारण करताना सुरवेरी ताका चंदकोनो हळदी उदका घालनो धुवन
ते दावाल पायमुळादवर का ऐते का ती मूलतः कृष्णाली मग्गिरी त्या पायमुळादवर तान तिक्कनी कृष्णा ते विवाह जल्लेले वरीची मग्गिरी आम्ही ते कान गळे गल्लरी आमगेल कल्याण जे उत्तरदायित्व ते तुळसी महाराणी कान घेता अंतू संशयना म्हण सांगून काही जेव्हा कोणी मेल्लेल वेळारी कसं जाता तुळसीचे काष्ट गल्लरी ते मनीषु मगिरी विष्णु लोकावत काही शरीरम दह्यते येषां तुळसी काष्ट बन्निना न तेषां पुनरावृत्ति विष्णु लोकात कथंचन विष्णु लोकातून मगिरतो पुनरावृत्ती मक्षियेना म्हणून हंग शास्त्र सांगतांती जळैताना कोणाले मृतदेह तका तुळसी काष्ट गल्ली जल्लरी तो विष्णु लोकातून मकरी मक्षियाना काही ते मेल्लेल्यांक काही प्रयोजन खैताय म्हणल्यारी ते काष्ट गल्ल लागताय पुण्यस तितले विशेष तुळसीचे खाता नाही तशीची आम्ही तुळसी कंठ गालनो खेळले मुंजलरी प्रति एक तुळसीचे शीता घास असनो आमगेले प्रति घास प्रति एक कण ते आम्ही गिळताना आमगेला अंग तुकून पास जाताना वाजपेय यज्ञ केलेले पुण्यस्के सिक्ते सिक्ते तू लभते वाजपेय फलम मुने म्हणून शास्त्र सांगला सिक्ते सिक्ते म्हणून एक एक घास करताना आमक ते वाजपेय आणि अश्वमेध फलम मुने फल केलेले फल मिळता ते देखून कशी एक चेरडू गलीज असताना कोणी आपण की तका ते आवसून क्लीन करून चंद चौग पावडर पुरा घालून एखादला बोट पुरा घालून ते बेसकरयलेरी कोणी काणू ते चेरडा मो करतात ते प्रकार तुळशी काष्ट तुळशी मणी तुळशी कंठी आम्ही गळे गल्ली मुंजलरी आमका ते तुळसी महाराणी आमका ग्रॅज्युअली आमका प्युरिफाय कोरनो तशीची कडेर म्हणताना हे जल मानतो आम्ही ते दावाले कृष्णाले पायी अर्बैसुक आम्ही योग्य जातांती आणि तशीची ते तुळसीचे सावळी सावळी मुळांतय बेसलर पड कितले एक महात्म्य महत्वपूर्ण तुळसीचे सावळे ಅಂತೂ ಬೇಯಿಸೋನು ते ಸಾಲಿಗ್ರಾಮ ಒಟ್ಟು ಶ್ರಾದ್ದ काम केल्यारी आमगेल पित्र खंयची अधोलोक असल्यारी तांक ताई सद्गती पावता म्हणून शास्त्रांत ते देखून तुळसी प्रत्या सत्यविदायिनी कोण ओयतकी नाही एक जडा तो एक जागे तो पण काणो अनेक जागा ओयतकी तांका भगवतः कृष्ण समरोपिता कृष्णालोटू मिलन करैती तितले प्रीती करते आणि रोगाणाम अभिवंदिता निरसनी सिक्तांत का त्रासिनी अंतकाले चर्चे येवचे पण काही कोण तुळसीक स्पर्श करता यमराजाला एदुर येवचे अगत्य पण काही तका आणि रोगाणाम अभिवंदिता रोग पुरा नाशत काही कोण तुळसी कंठी घालता तांका महाव्याधी म्हणून कसले येना आणि तुळसीचे कंठी घालनतिले आम्ही पवित्र जायनांती ते देखून तुळसी कंठी घालनतिले आमका मूर्ती सेवा करूक 7 दिन मूर्ती सेवा कोरका जलरी डीटी वर्शिप कोरका जलरी गळेरी तुळसी कंठी जाव का ते देखून भारी आम्ही विशेष रीतीरी तुळसीचे हे पळयले महात्म्य आणि तुळसी चे साने गेल्ಲು काणू गिसूनु ते गांध कृष्ण लैलरी भारी प्रीतिके कृष्णक ते गंधाक हरिचंदन म्हणतांती तुळसी शिकोर्नु गष्टुनु गिसूनु जोरोनु ते गांध हरिचंदन म्हणतांती ते दावा लैलरी दावाक भारी खुशी आणि तुळसीचे
काढली सण सण वैशाख वळारी सकड झाड पुरा सुकता त्या पुरा चंद करून कांडवरनु ते तक्क तुदी एक कापूस जेव लावून तुप्पा बुड्डोन ताजी आरती कृष्णा दाखयला हरी भक्ती विलास संगला 60 crores years भगवत धाम प्राप्ती जत काही साधारण हांवें तिगेल महिमे आम्ही आरती करताना तुप्पा बुड्डोन ते तुलसी सन्न सन्न सुक्कीले कास्ट असल्यारी सन्न घाल्ल्यारी 60 crores years भगवत धाम प्राप्ती करियत काही ते देखून तुलसीची महाराणी साधारणाच नाही एक पंता श्रीला प्रभुपादा लगी एकला येऊन म्हणलेल काही कसं ये तुलसी झाड पुरा होऊची तुम्ही आजी भरला का टोमॅटो झाड होईल री टोमॅटो पुणी मेळत खावच्या कम तका प्रभुपादना हसलं काय प्रभुपाद मूर्ख तो मूर्ख कसले करू जाय ना आणि तो समय जाय ना म्हणून तशी प्रभुपाद मस्त इंपॉर्टन्स दितशील ती तुळसी ओचेंतू तुलसी पूजेक आमगेले वैष्णव निष्ठेंतू दोन्ही स्थान तुलसी निष्ठा आमगेले कंचे इस्कॉनाचे सेंटर पळयन तुम्ही सकाळी नित्य कृष्णाल पूज गुरुल पूज सुरवेरी मगिरी कृष्णाले मगिरी दोन्हीचे तुलसीचे आरती ते देखून तुलसीले महात्म्य आम्ही मस्त ऐकले त्यात ते देखून तिका सदृश जावन कोणेय ना आणि एक कसं म्हणल्यारी तुलसी काढताना आम्ही भारी जागृत करका तुळसी अमृत जन्मासी सदा त्वं केशव प्रिये केशवार्थं चिनोमि त्वं वरदा भव शोभने म्हणून सांगून ये मंत्र सांगून काढका काही भारी जागृत करका तुलसी काढताना हरदे काही वैरे येवचे नज्ज तुळशी मागिरी एकादशी काढू नज्ज द्वादशी काढू नज्ज अमावास्या काढू नज्ज नांगकूट लागोचे नज्ज कत्तरी कट करू नज्ज सगळं मस्त रूल्स अस ते देखून एक पंत रामान पूजा बेशील वळारी हनुमंताला सांगेल काही तुळशी हाडी मक्का म्हणून हनुमंत म्हणला कोण अग्रगण्य ज्ञानीनाम अग्रगण्य आणि ताणे ते संजीव पर्वतची एकलोची कुपून हाता धरून वाहून घेऊन आयला तिथलो ज्ञानी तो आणि तिथले शक्ती तका जाल्यार रामान तुळसी हाडी म्हणताना भारी कष्ट असते मक्का कळ ना ते हाडोक म्हणत ते देखून भारी जागृत री या तुळसी कमी पळोवन घेवका आदर करका आजी ये तुलसी विषय ऐकून तुलसीले जन्मा काणी सकड मस्त समय अवकाश ना तुलसीले जन्म सांगूक कशी ऐकी ऐका लोक आयली ती म्हणून वृंदे तिगल बामून जलंधर तिगल त्या पातिवृत्याचे काणी सकडा काही गोत्तस आयचे दिसाक ते विंगडकंचे एक दिसू अवकाश मिळाल्यार तुमका हे भागवत पुराण कोंकणीन तुकून ऐकूचे मिळताले ते देखून हे तुळसी महात्म्य ऐकून कोणाले मनांतू तुलसी वैर प्रेम चढला म्हणजे ते मेगल गुरु महाराजाले अनुग्रह म्हणले तसाव ते प्रकार अन्यथा कसले दोष जाला कोणाके मना दुखला म्हणून जाली म्हणजे री ते मेगेले अपराध म्हणले असावा आणि कसं म्हणलं री ये जीवनाचे पारमार्थिक लक्ष्याची हरिकथानी हरिले भक्तांगल कथे ते देखून आजी चंदायरी माके परम सौभाग्य कोरून दिलेलंच तुलसी महिम सांगूक एक भाग्य देऊन ये मनुष्य जन्मांतू ಒಟ್ಟುची दोन्ही विशेष काही या अंगा या लोकांतू एक मनुष्य जीवन
मनुष्य जन्म आणि एक विष्णू भक्ती. मनुष्य जन्मांतो एक चांग गुण म्हळ्यार आमका विष्णू लोकाक वचयत हे मनुष्याला एक शरीर आणतो. आणि दुर्गुण कसं म्हळ्यार कितकी जण मनुष्य जन्म पावनी आजीक 40-60 मागीर 80 वर्ष जावनी तंका हे आत्मरूपी अस्तित्व हे कसले की मनुष्य शरीर घेतला म्हणून आणि काही गोत ना जाल्यार हे भागवत पुराण कोंकणी मुखांतर आजी मस्त जणाक हे मनुष्य शरीर घेवन ताजी प्रयोजन कशी काण घेवयेत हे सत्संग सेरवून म्हणून सगळे मस्त जणा कळला. त्या प्रकार आजी म्हाका हे तुमगेले वैष्णव आणि वैष्णवीले सत्संग पुरा मेळलेले मेगेल भागी म्हणलें तसाम ते तुळसीले एक स्तुती सांगून हांव रब्बयतस. वृंदाये तुलसी देव्याये प्रियाये केशवस्य च कृष्ण भक्ति प्रदे देवी सत्यवत्ये नमो नमः. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भारी चंद्री तिरी आमका जी तुळसी महात्मे तुम्ही सांगून दिलेलं सर ऐकून खुशी झाले. आणि काही सुमार विषय तुमका आणि काही सांगचे असं म्हण दिसता. अनेक दिस तुमगेले नेक्स्ट केतना तुळसी विषय आणि काही तुम्ही सांगता की तेतना आपास बैसून ऐकूच भाग्य आमक देव. आता विंगड कोणाक कसले क्वेश्चन्स कसले असवे कोणे पार्टिसिपेंट्स कोणा काही क्वेश्चन असल्यार तुम्ही हँड राईज करूं. 1-2 मिनिट माताजी कोणा काही कसले एक डाऊट कसले एक आमकेलो पटी नेटवर्क निमित्त करेक्ट क्लियर ऐकय ना तश कसले असल्यार 1-2 मिनिट्स टाइम आम्ही दिव्या असावे. हरिओम माताजी. हरिओम हरिओम हरिओम. हरिओम. मका ते यद्मूले सर्वतीर्थातीते एकले संगशिवे यन्मूले सर्वतीर्थानि यन्मध्ये सर्वदेवता यदग्रे सर्ववेदाश्च वेदाश्च नम तुलसी त्वं नमाम्यहम्. अस्य तुलसी. हाँ माताजी. तुलसी त्वां नमाम्यहम्. तुलसी तो नमाम्यहम्. ओह थैंक यू माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. माताजी माताजी नमस्कार. तुम्ही लास्ट स्तुती सांग पळय ते म्हाका सांगता जाव कशें तुळसी वृंदाये तुलसी देव्याये वृंदाये तुलसी देव्याये सांगा. मधुपती प्रभू ते स्क्रीन शेअर करूयात की म्हणून प्रभूजी वृंदाये तुलसी देवी आहे असं म्हणजे स्क्रीन शेअर त्याचे मागीरचे स्तुती सांगे दवरयात. ओके एक मिनिट. हरे कृष्ण दिसतच ना वही प्रभू दिसतस. प्रिया ये बाई
प्रिया ये ताजेर घालता हांव तुम्ही चॅटार तुकून क्लिक केला तर मागीर कॉपी करूया. दिसताच. प्रभुजी पॉसिबल म्हणजे ग्रुप आणि ते पेटो येत असेल प्रभू एक वेळ सगळ्या काय मिळत घालताय माताजी घालताय. आमगेल सगळं ग्रुप शिकले शे आमगेला असायची आमगेल सगळ्याला जी स्क्रिप्ट आहे सर. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण माताजी म्हाका एक डाऊट आशिल्लो तर तुम्ही आज सांगीन ते श्लोक एक रिपीट केलेला आयकशिल्लो. कळलं. तुळशी कास्ट घालता म्हणून ना आ? रेफरन्स करतेस म्हणून. शरीरं दह्यते येषां बरोबर त्याचे रेफरन्स काय आहे माताजी? ते म्हाका एक महाराजाला मेळलेले युट्यूबांतू वय वय ते तुळसी महात्म्या तुकून कळलेलं काय त्यांनी म्हणला तुळसी महात्म्य म्हणून हांव गुगला घालून पळयलें म्हाका मेळ्ळी वय वय त्यांनी सांगता आसतना हांव कॉपी केलें. कास्ट म्हणल्यार ताजे तुळशी देवी आहे वैशाच्या अशें म्हळ्यार सुकिले गेल्लो ट्विक्स. हरे कृष्ण माताजी. आणि कोणाक एक कसले हा वय हरे कृष्ण माताजी म्हाका एक प्रश्न आसा. साधारण तुळसीना विष्णु तत्वाक मात पूज करच्या यूज करता म्हणल्यार एक राम कृष्ण विष्णु नरसिंहा तशी देवी देवता म्हाका तुळसी पूज करतना यूज करून म्हणून सांगताची वयवा. तर आमची घरांत हांव पळयतना इवन गणपतीक समेत तुळसी माळ घालताची. इवन कसले देवी पूजे वेळार समेत तुळसी यूज करताची भटमामानी ते कसं नाही. ना ಮೂಲತಃ ತುಳಸಿ ಕೃಷ್ಣಾರ್ಕಿ ತರೀತಿ ಜನ್ಮ ಆಯಿಲಿ ते देखून अन्य देवताक तिका दिवचें नज्ज ते अपराध ताका एक श्लोक वस वृंदावनांतू भायर एक तुळस आसा पळय ते तुळसीचे सायडांत पुराय आमी सुत्त काणू पणटी दवरची पळय थंय मस्त सಣ್ಣ सಣ್ಣ बोर्डांतू तांणी बरयला. मस्त श्लोक बरयता आनी एक श्लोक मागीर फोटो काडलेलो सर खंय सोदल्यार मेळटा म्हणून गोतना कितले टायम म्हणल्यार तांतू सांगला कुटुंबाची हे जाता म्हणून वय नाश जाता म्हणून सांगला. अन्य देवतेंक डेमिगॉड्स वर्शिपाक तुळसी घाली म्हण जाल्यारी कृष्णा घाल्लेले तुळसी खंय जेवा गणपती की देवी की जायला घाली उपदेवतेक आणि आम्ही घालून घेवत सुरवेरी आम्ही मनशान जाल्यारी घालून घेवचें जे तुळसी. आता मस्त काही म्हण सभे पुरा बेसल्यार कितकी जण आमकां घालून घेता ते अपराधची गोतनातील जण आमगेल गळे हाण घालता ती कृष्णाक अर्पण करून मागीर ते तुळसी आमगेल गळे घालून घेवत. आता विठोबाले उल्पे वेळार सर एक्को वेळार सकड आमी घालून घेता ती ते विठोबा घाल्लेले तुळशी मालते. वय वय जाल्यार हांव पळयल म्हणटा गणपतीक प्रत्येक हांगा गणपती पुजा वेळार तुळस घालताची आमची गेलांत पुरा हांव पळयला. वय माताजी वय घालता ती बारी बेजार जाता पळयताना सांग्या म्हणल्यार आमकां तेवे बेजार जाता ही एकली ओड एकली आयली म्हणून सांगू का म्हणून नमगं तर जणाक सांगेत अशी वैष्णवाले आमगे सत्संगान सांगेत तांकां वय म्हणून दिसता. वरलेल्या जणाक पुरा देव एक न्हू तांगे प्रकार तशेंच तांणी सांगलें नमगूच एक नमगं ना ती तांकां कृष्ण सुप्रीम म्हणून गोतना ते बारी एक संकोचा विषय दुसरे कडेन वचून सांगची म्हणल्यार. वय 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 सो ते रॉंग माताजी ते शी सांगता जे गणपती म्हणल्यार विष्णू रोपिणी जाल्या निमित्त आमी ते यूज करताची म्हणून तशी भटमामो तशी या सांगताची विष्णू रोपिणी जावन गणपती आता आयला सो तुम्ही विष्णू रूप म्हणून लेखून ताका पूज करूया अशी म्हणून सांगतात भटमा बेंगलोरांत
विष्णू रूप गणपती विष्णू रूप जावन आयला ताका ती ताका तशी करताची म्हणून हांवें हे प्रश्न निमगिले आता वय कशी सांगता आनी कसं करू जाता हा म्हणचे भट मामान सांगताना कांय करू जायना इत म्हणल्यार आयज कितले की भट मामा प्रार्थना करता आनी थंय 12 ते आत्मरूपी स्वर्गा पवंती म्हणटा ती आमगेले प्रिन्सिपल कसं म्हणल्यार स्वर्ग नाका अवा लोक वच्चे आमगेले उद्देश कांय करू जायना न्हू तर बेसचे केलो कडेन न्हू तर बेसका जाता आम्ही करताना ते मना करून घेवका जागृत जावका कृष्णाकी तरी ती जल्म आयली म्हणून निगमा हे ताचे एक्सप्रेशन कसं म्हळ्यार ताणी दिताची हॅलो हरे कृष्णा पळय त्या तुळशी आमी त्या सकट देवांक पूजा करतना तुळशी यूज करता आसना ताणी सांगता कसं म्हळ्यार त्या एक्सप्रेशन कसं म्हळ्यार सकडे देवा पूजा केल्यार यत्नार्थ कोण यत्न पुरुष कृष्ण जाय कृष्णांक समर्पण करतात ते म्हणून सांगताचे कळवा देवांक समर्पण करचे न्हय ते कृष्णांक समर्पण करचे ते आमी तुळशी यूज करताची म्हणून तशी एक्सप्लेनेशन दिताची त्यामुळे तें एक्सप्लेनेशन म्हळ्यार तें आमी फूड दवरून वची पारंपरी जावन वची ते तुळशी देवांक पूजा करतना दिवचें आसा तशी तांणी सांगता ते त्यामुळे म्हळ्यार ते यत्नार्थ कृष्ण जाय अहम यत्नाम सांगता पळय कृष्ण भगवद्गीतेन तशी ती यत्नार्थ कृष्ण जाली न्ही ती ते पूजाचे फळ दिवचे कृष्णाचे त्यामुळे कृष्णाक समर्पण करचे ते कृष्णाक इनडायरेक्ट जावन करचे पूजा म्हणून सांगतात ते कृष्णाक ते आमी पूजा करतना समर्पण करीत म्हणून सांगताची तशी सांगताची आमी कोणाक अशी सांगताची जाल्यार तांणी तशी सांगताची ते खंयचे म्हूण आमकां समज वचना कळ्ळें ते इनडायरेक्टली कृष्णाक समर्पण करचे म्हणून आमकां कळटा भगवद्गीतेन सांगता खंयचे पूजा करता इनडायरेक्टली म्हाका पूजा करताची फळ कृष्ण करता सकळ येतना जे फळ दिवचे हांव म्हणून सांगता कृष्ण भगवद्गीतेन 9 अध्यायान सांगता तशी एक्सप्लेन करता ते खंयच्या करेक्ट खंयचे म्हणून आमकां सांगूंक जायना हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण लिंगू చేసిలే हरे कृष्ण माताजी ऐकत नव्हे तुमगेल वॉइस ऐकत ना माताजी हॅलो ऐकत देवाक नैवेद्य कोण जाली परत आम तुळस असत नव्हे म्हळ्यार ते पवित्र म्हणटाची नावे ते नैर्माल्य म्हणटाची ते प्रसाद उठून आम्ही ग्रहण कोरवेत की बाय ते ग्रहण कोरता ते उडोवचे नज्जे हा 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 ಕೆಲವು ಜನ ಉಡೇತಾಚ್ ತಕ್ಷಣ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ ते ग्रहण करचे सांग कसं म्हणून सांगून घेऊन थँक्यू हरे कृष्ण हरे कृष्ण तुळसी प्रसाद आमकां जेवतन मेळ्ळ्यार आमी लकीएस्ट पर्सन म्हणून सांगताची ओ तुळस मेळ्ळी म्हणून खुशेन हे करताची ते तुळस मेळचे एक अप्रूप मेळ्ळ्यार भारी चांग ಖಂಡಿತ हरे कृष्ण प्रथम क्षण आहे ना हँड रेज करणं कसले क्वेश्चन असेल वय हरे कृष्णा माताजी ऐकत ना मैं ऐकता माताजी आम्ही आता तुळशी सुत्तू कट्टाना पक्का निंपती सुत्तू कट्टे अवकाश ना म्हणदल्लारी आम्ही रबील कड़े सुत्तू कट्टे सम गीने चूकिदत्ता रब्बिल कडेन ते रब्बिल कडेन कोरका इतलेची विंगड वाटना जाल्यार हांव एक कडेन वदला रब्बिल कडेन कृष्णाकनी सुत्तू काडूनच प्रदक्षिणे काडका म्हणून आता विंगड चान्सेस ना जाल्यार कोरकाची इतना मनांत पुणी ते कोरून विंगड वाटना आता पुरा फ्लॅट आणि हे पळय वय वय माताजी तशी पूरा कडे सुत्तू कट्टे अवकाश मेळना तशी आम्ही रब्बिल कडे गुंताना त्या देवाक पाठी दत्ता ते सम नाही म्हणून एक हे आसा
आम्ही वदला ते रब्बील कडेन सुत्तू काढून जमण वदला ते तुलसील नाही कृष्णाल वज्जिले जाल्यार कृष्ण तुलसी काय अप्लाय करी येते मागीर कशी सुत्तू काडचे सांगितले बरी नाहीत माताजी. ओके. चॉईस ना पड माताजी हरे कृष्ण. ते तुलसी महात्म्य आता तुम्ही सांगली नाही गुगलवर पळयाचे म्हणजे रिटन बाय होम कोणाला वाचू का ते खंयची कोण बरयलेले असं बूक आणि तुलसी महात्म्य म्हणून खंय मेळत म्हणून म्हाका गोतना हा विंगड बुका तुका काडलेले वृंदावन पास्ट टाइम्स ऑफ वृंदावन मागीर एप्रिशिएटिंग वृंदावन धाम म्हणून तेय तुकून तान तुकून काडलेले मस्त विंगड बुका तुकून वाजून काडलेले माताजी रेफरन्स घालताची हेंतू ग्रुपान तू कसलचे खंय कोणची वाजू का म्हणून रेफरन्स मागीर घालताच वे हा मस्त बूक वाजून सोदून काणू भागवतान तू पुरा मागीर स्कंद पुराणाचे पुरा काडलेले माय म्हाकाय ओके ओके ते एक श्लोक आसा स्कंद पुराणाचे 9/104 म्हणून हरिभक्ती विलासाचे मागीर श्रीमद भागवतान तो दशम स्कंद 29th चॅप्टर ते हंगा तुकून वाजून काडलेले हांव ताजी परपरट प्रभुपादान बरयलेले मागीर केलो विडियोज पुरा पळोवन तांतून इम्पॉर्टंट पुरा बरोवन एक नोट्स करून आजी तुमकां हांव प्रेझेंट केले. ओके ओके माताजी हा पळयता हांव. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मुखार सुयेत ओके. गायत्री हा आम्ही सकल वॉकआउट येता हो सकल वॉकआउट राब या पिशवी घेऊन वस सकल तुला ಸ್ವಲ್ಪ फूल आणि दिब्रांग करू घेऊन या येतच ना श्रावण मग चुडी बंधू जाय आशिल्ले कसं आहे अपासूर केलो प्रति वर्ष असला वरीची एकमक एक जाला प्रति वर्ष चुडी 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 म्हणून सांगून वचून एक कंपून वचून पूल हाडकात सकल वचून कसं गोया कोण पळयत गो तू चुडी केला लागी ना म्हणून सांगून इंडोनेशियात कोणी तू चुडी काढलेलं पळय लागी तू ना कोणी पळय लागी चुडी करचांगा मागीर कसला तू चुडी घरा आणि पुरा पेटयतना लास्ट इयराचे खंयचे फोटो काढलेले असेल फोटो पेटय कोणा कळता डेट चेंज करनी पेटय राब तुमगेल तसं लायक तिरीची भगवत पुराण कोंकणी त्यांनी व्हर्च्युअल चुडी उत्सव केला गोतस तुका अय्यो देवा ती चुडी पूजा आणि व्हर्च्युअल वा व्हर्च्युअल राब ऐक सांगशेक पण ऐक व्हर्च्युअल म्हणा तुगेल पीपीटी प्रेझेंटेशन नाही आम्ही कशी चुडी पुजित आशिल्ले पळय तशी चुडी पुजूचे तेदना माताजी त्यांनी आमका व्हर्च्युअली येतात त्यांनी झुमारी आणि आमगे लांगा शाणा चुडी पुजितर असताना त्यांनी कीर्तन म्हणताची वृंदाष्टकम म्हणताची आणि तू गोतस की कहाणी सांगताची तुगेल तसं तुळशीचे आणि गोतना तिलांक तुळशी महात्म्यात पळ जननी माताजीन सांगले तू मिस केलं मिटिंगार असेल ती कोण तुगेल मिस चल पळा त्यांनी परा येऊन अर्ध घंटा एक प्रोग्राम से करनो आमगे ती चंद जावन चुडी जात असताना त्यांनी मागशी तुला पुरा आमक करताची होतस तुका कितले लायक पुरा करता असं पळ तशी पुरा करता तुम्ही हा आणि ऐक हांव म्हाका मात्र होस्ट करनी म्हाका एक केला मायक एक केला त्या देखून सेम टाइम मारी हांवय मिगेल अम्माई तुगेल अम्मा अशोक नगरा तुला ना मिगेल अम्मा बळाल बागा तुला ते तुला त्यांनी पुराय आम्ही वटू होस्ट करताची इतले काळ आमकां कळणी पडल्या झुमार पुरा करेत म्हळ्यार विषय एक भयंकर गंमत जाला मग तुमका पुढे बँगलोर असतं जाल्यार तुम्ही अशी वट्ट करना आशिल्ली आमी इंडोनेशिया वट्ट करता मग ता पुरा सम्म आता चुडी पूजा या त्या म्हणून पुरा म्हाका एक डोनेशन फीज या त्या म्हणून एक टोपी बसोवची आसगी तू कितले पण सांगचे फीज डोनेशन आणि कसले ना आमची गेल्या ट्रेडिशन त्यांनी सांगून दित तसची आम्ही मुखार वर का नव्हत्या चुडी पूज कसं म्हणत आमगेल दुवे काय कळका आता हांव पळय मिगेल आम्ही कशी करतशील त्याच फॉलो करतस बट ताजी मागशेची आमकां प्रिन्सिपल स्टोरी पुरा आमकां कसले गोतना त्या पुरा तांणी येवन आमकां सांगतसची कसले दिवू का म्हणना वच्चे जाल्यार वच्चे आमगेल वायफाय मात्र त्या अर्ध घंटो आनी तुका वायफाय फ्री वय न्हू आमकां अनलिमिटेड आसतना कसं वायफाय
तुका दिवचेच वे खर्च करचेच वे हांव चूडी दित पळय तेदन म्हाका एक लायक हुडगीर घेवन यो हा बारी लायक पक्का बायल म्हूण प्रूव केलें न्हू तुवें अंतू इंतू टोप्पी दवरच्यान तूं म्हाका टोप्पी दवरली तुवें तुम्ही पूरा कैसा हंसते हैं सची या कहानी घर घर की तो पूरा जनाल घर आशिलेची तुम्ही पूरा वगी वगी रजिस्टर करायची आणि तुम्ही तरोच न्हू होस्ट जावच्याक चुडी पूजेक फ्रायडे आणि संडे स्लॉट्स आसा मंदाकिनी माताजी आणि भारती पै माताजी पुरा कोऑर्डिनेट करता सची तुम्ही होस्ट करायची तुमगेल्या अम्मा काही सांग्यांची माय काही सांग्यांची रिलेटिव्स फ्रेंड्स पूरा आमची केला ना आम्ही वट्टू मेळणे आपण ती चुडी पूजूया हरे कृष्णा हरे कृष्णा थँक्यू नवे रितीरी सगळ्यांक एकच तशें करून दिले गायत्री कामत माताजी हरे कृष्णा आणि तुमगेले वट्टूची दोगय जनाक थँक्यू हरे पुरा कृष्णा जना आणि कोण पुरा रजिस्टर करनीत की आणि रजिस्टर करान ती आपास एक राउंड विनंती करता सर थँक्यू आता आणि हे सेशन हाका टाइमय जाल्ले विराम दिवचे पशी फुडे एक सान एक कीर्तन सांगून प्रार्थना राखता आसा टाळ घेवन एक कीर्तन सांगून आम्ही ह्या सेशनाचे विराम करूया जायत मुखार सुवेत ना सांग स्टार्ट मारी सांग तू सांग राधे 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 गोविंदा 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 वृंदावन चंदा अनाथ माता दीना बंधो राधे गोविंदा अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा यशोदा बाला यदुकुल तिलका राधे गोविंदा यशोद बाला यदुकुल तिलका राधे गोविंदा राधे गोविंदा वृंदावन चंदा राधे गोविंद वृंदावन चंदा वृंदावन चंदा वृंदावन चंदा वृंदावन चंदा अनाथ माता दीना बंधो राधे गोविंदा अनाथ राधे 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 गोविंदा वृंदावन चंदा अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा नंद कुमार वनित चोरा राधे गोविंदा नंद कुमार नमित चोरा राधे गोविंदा राधे गोविंदा वृंदावन चंद्र वृंदावन चंद्र अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा राधे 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 गोविंदा राधे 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 गोविंदा वृंदावन चंद्र वृंदावन चंद्र अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा नंद कुमार नवनीत चोरा राधे गोविंदा नंद कुमार नवनीत चोरा राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा वृंदावन चंद्र अनाथ दीना बंधो राधे गोविंदा अनाथ नाथ दीना बंधो राधे गोविंदा राधे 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 गोविंदा राधे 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 गोविंदा रावण चंद्र
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हंगाक आयचे सेशन आणि एंड करूया की तशीच हांगा हांव एक आज म्हाका एक ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक मुरलीधर चरण प्रभुजीक म्हाका गाईड केलेल्याक राधिका माताजी भाऊ माताजीक सकट जनाक एक वंदन करनो थँक्स म्हणून सांगच्याक इश्ट करता प्रभुजी एंड करूयात वे हरे कृष्ण माताजी थँक यू अपर्णा माताजी भारी चंद कोण तुम्ही आज ह्या सेशन वेलेलं आसा खूप खूप आभार फाईच प्रोग्राम आसा अनंत राघव प्रभू इंट्रोडक्शन दिता आसा भगवद्गीतेचे श्रावण मास स्टार्टिंगाक आमकां हे इनॉग्रेट करचे खातीर तुम्ही सगळ्यान ताजे लाभ घेवन येवका म्हूण निवेदन करता चेडू गीता महात्म्य सांगचे आसा आणि षडगोस्वामी अष्टकम वृंदाष्टकम अशी पुरो संभ्रम आसा देवार विषयी गुणगान जावचे आसा ताका सगळ्यान प्रितीन भाग घेवका म्हणून निवेदन करता भाई हरे कृष्ण वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय जय जय